या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आंबोलीची ईर्ष्यावाडी करायची आहे का? टेनिस क्रिकेट विश्वाला धक्का, रोहित बोलेकर यांची अकाली एक्झिट. आणि राखणदार आरवलीचा वेतोबा. कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूयात सविस्तर बातम्या. फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने: गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. आंबोली घाटाकडे प्रशासनाचं होणारं दुर्लक्ष. घाटाची न राखली जाणारी निगा पाहता आंबोलीची ईर्ष्यावाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रोज कोसळणारी दरड लक्षात घेता वेळीच सावध न झाल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. याबाबत आंबोलीतील निसर्ग अभ्यासक काका भिसे यांच्याशी साधलेला हा संवाद पाहूया. आपल्यासोबत आंबोलीतले एक निसर्गप्रेमी काका भिसे आहेत. काका, आंबोलीच्या बाबतीत बघितलं तर अनेक व्हिडिओ समोर येतात, अनेक घटना समोर येतात. काही वर्षांपूर्वी आपण सुद्धा एक विषय जो मांडलेला की तिथले नाले असतील किंवा गटार असतील हे आजही साबूत नाहीयेत. आंबोलीची ईर्ष्यावाडी होण्याची शक्यता आहे, काय सांगता? आंबोली घाटामध्ये तुम्ही बघाल तर आंबोली घाटाच्या पायथ्याशी भल्या मोठ्या दरडी ऑलरेडी कोसळलेल्या आहेत, ज्याची दखल कुठल्याही विभागाने गांभीर्याने घेतलेली नाही. हीच दरड आपल्या रस्त्यापाशी कोसळण्याची शक्यता भविष्यात निर्माण झालेली आहे. त्याची काही कारणं आहेत. त्यातलं मुख्य कारण म्हणजे आंबोली घाटाच्या वरती जंगलामध्ये ब्रिटिशांनी त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी त्यावेळी दरडी कोसळायच्या त्या ठिकाणी अशा प्रकारचं नियोजन केलं होतं की त्या ठिकाणी गटारी खोदल्या होत्या आणि त्या गटारींचं पाणी मुख्य छोट्या छोट्या धबधब्यांचं पाणी जे होतं ते मुख्य मोठ्या मोठ्या धबधब्यांना त्यांनी जोडलं होतं, जेणेकरून त्या ठिकाणी दरडी कोसळायच्या नाहीत. त्या गटारी अगदी 25 वर्षापूर्वीपर्यंत साफसफाई केल्या जात होत्या. त्यामुळे त्या ठिकाणी आंबोलीत भल्या मोठ्या दरडी कोसळण्याची घटना घडल्या नव्हत्या. आता तुम्ही बघाल 25 वर्षात त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे पूर्ण. काही लोकांनी आवाज उठवल्यानंतर त्या गटारी साफ करण्याची केवळ नाटकं करण्यात आलेली आहेत, कागदोपत्री ते करण्यात आलेलं, पण प्रत्यक्षात काही झालेलं नाही. दुसरी गोष्ट, आंबोली घाटात तुम्ही प्रवास करताना तुमच्या डाव्या हाताला बघा गटारच अस्तित्वात नाहीये. ती गटारी जरी स्वच्छ केल्या प्रामाणिकपणे, ना की एक विधभर खणून, ती फुटभर खणून जर त्या जर स्वच्छ करण्यात आल्या तर त्या गटारींमधनं वाहणारं पाणी हे घाटाच्या दरीच्या विरुद्ध दिशेने जाणार नाही. आणि घाट रस्ता जो तुटतो आहे, सध्या बऱ्याच ठिकाणी घाट रस्ता तुटलेला आहे, तो केवळ आणि केवळ या गटारी नसल्यामुळे तुटलेला आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, अडूबांध म्हणून एक गावठी प्रकार असतो, ज्यामध्ये त्यावेळीचे मैलकुली किंवा त्यावेळीचे जे रस्ता कामगार होते ते घाटाच्या दरीच्या दिशेने असलेल्या संरक्षक कట్టड्यांच्या मध्ये जी गॅप असते त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे घालून ते पाणी त्या गॅपमधनं घाटात खाली सोडत असत. आता गेल्या 10 वर्षात या ठिकाणी जे बैलकुली किंवा रस्ता कामगार होते त्यांना हटवण्यात आले आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामगारांना आता या घाटाची डागडुजी दिलेली आहे. परंतु तीही अतिशय चुकीच्या पद्धतीने होत आहे किंवा करतच नाही आहेत. अगदीच घाट पडला, कालची परिस्थिती तुम्हाला सांगतो, घाट पडला, हाताने दरड हटवली जात होती, जेसीबीचा पत्ता नव्हता. अशा प्रकारचा आंधळा कारभार जो आहे तो या ठिकाणी चालू आहे. अक्षम्य दुर्लक्ष बांधकाम विभागाचं आंबोलीकडे आहे. मंत्री महोदय रोज या रस्त्यावरनं येतात जातात, अनेक नेते मंडळी या रस्त्यावरनं येतात जातात. त्यांना या गोष्टी वस्तुस्थिती दिसत नाहीत का? त्यांनी जर यामध्ये गांभीर्याने लक्ष घातलं तर आंबोली घाटाची दुर्दशा होणार नाही. आताची जी जाळी बसवली आहे, जाळी भलतीकडे, दरड भलतीकडे कोसळते आहे, अशा सगळ्या सावळा गोंधळ मांडलेला आहे. तो गोंधळ थांबवायचा असेल तर स्थानिकांनी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि याविषयी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारणं गरजेचं आहे, तरच हे प्रकार थांबणार आहे. अन्यथा आंबोली घाट येत्या काही दिवसांमध्ये घाट रस्ता तुटून पूर्ण घाट बंद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. नक्कीच तुम्ही तिथले स्थानिक आहात, अनेक पर्यटक या हंगामात तिथे येत आहेत.
तर शासनाकडनं कोणती इमिजिएट ऍक्शन होणं गरजेचं असं तुम्हाला वाटतं? सद्यस्थितीत आंबोली घाटातील धबधब्यांवरचं पाणी जे गटारीतून वाहून रस्त्यावर येते आणि दरीच्या दिशेला जे जातं आहे, त्या दरीच्या दिशेला जाणारे जे पाणी आहे ते त्याच गटारीतून वाहून मोरीमध्ये गेलं पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे. अन्यथा घाट रस्ते तुटणार आहे, ही पहिली ऍक्शन घेतली पाहिजे. सेकंड ऍक्शन, पाऊस संपल्यानंतर ब्रिटिशकालीन गटारांचा शोध काढून त्या गटारी स्वच्छ केल्या गेल्या पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट, या 2 महिन्यात अतिवृष्टीच्या काळात एक JCB कायमस्वरूपी या ठिकाणी तैनात ठेवण्यात आला पाहिजे, जो छोटे मोठे दरड कोसळल्यानंतर तात्काळ ती दूर करेल. अशा प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मणिपूर इथं घडलेल्या महिला हिंसाचाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सावंतवाडीतर्फे गांधी चौकात लाक्षणिक मौन आंदोलन करण्यात आलं. कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. 4 मेला मणिपूरमध्ये जो हिंसाचार झाला, जी दुर्दैवी घटना घडली, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, म्हणजे भारताचा मान शर्मेने खाली जाईल अशी घटना या देशामध्ये घडलेली आहे. आणि अतिशय वाईट वाटतं या घटनेचं. आणि ही घटना आज 2.5 महिने झाले तरी अजून त्याच्यावर कोणताही ॲक्शन झालेली नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही सगळेजण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी असतील, सर्वसामान्य आमच्या महिला असतील, आज सावंतवाडी शहरामध्ये गांधी चौकामध्ये शांततेमध्ये मौन आंदोलन करत आहोत. आणि त्यासाठी सगळेजण इथे उपस्थित आहेत. खरं तर जेव्हा ते आम्ही क्लिप बघितली, ती 2 महिन्यांनी आमच्या समोर आला. तो फोटो असेल, क्लिप असेल, समाज माध्यमांच्या माध्यमातून आला. आणि ते बघितल्यानंतर पायाखालची जमीन सरकली की असं हे कुठल्या जगामधली ही गोष्ट आहे. आणि सुरुवातीला वाटलं ते खोटं आहे, पण नंतर कळालं की हे असं खरं घडलेलं आहे. आणि खूप वेदना झाला मनाला. अचानक म्हणजे भीती वाटली, हतबलता वाटली, अतिशय आक्रोश वाटला आतून. आणि कळलंच नाही की काय करावं. अचानक इतकं भयानक होतं ते सगळं. आणि आमच्या 2 महिला, म्हणजे त्याच्यात जात पात धर्म हे सगळं बाजूला ठेवा, 2 महिला, त्यांना ज्या पद्धतीने निर्वस्त्र करून जमावाने त्यांची धिंड काढली, त्यांच्या बाबतीत किळसवाणे प्रकार केले आणि अतिशय घाणेरडं कृत्य, म्हणजे माणुसकीला काळीमा फासण्याच्या पलीकडचं अजून घाणेरडं कृत्य त्या जमावाकडनं झालं. एकाही जमावातल्या माणसाला वाटलं नाही त्या आपुलकी, किंवा एकाही जमावातल्या माणसाला वाटलं नाही की त्या महिलांबद्दल काहीच वाटलं नाही. निर्दयपणे त्यांनी जे प्रकार घडले त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. निषेध तर खूप म्हणजे सोप्या शब्दात म्हणतात, म्हणजे खूप घाणेरडं कृत्य झालेलं आहे. आणि आम्ही सगळेजण त्याचा इथे शांततेमध्ये मौन आंदोलन करून निषेध करतोय. आणि आज 2.5 महिने झाले. आज केंद्र सरकार काय करतं, याच्यावरती काय त्यांनी उपाययोजना केली, पुढे काय केलं, अजून काहीही ॲक्शन नाही आहे. 4 मेला घटना घडली, 2.5 महिन्यात त्यांनी इंटरनेट बंद करून टाकलं, म्हणजे कोणासमोर ते समाज माध्यमांसमोर ते येणार नाही याची दक्षता घेतली. पण जे यायचं ते झालंच, ते सगळ्यांना कळालं काय झालं ते. आणि आज आमची सर्वांची मागणी आहे की मणिपूरचं सरकार बरखास्त झालं पाहिजे, तिथे राष्ट्रपती राजवट लागली पाहिजे. आणि यांनी अध्यक्ष मोदी सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घालून ताबडतोब या गोष्टी केल्या पाहिजेत. आमच्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आणि अशा घटना परत घडू नयेत किंवा कोणती घटना, त्यासाठी सरकारने कार्यतत्पर राहिलं पाहिजे. आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. इथे ऑरेंज अलर्ट असतानाही सगळे महिला आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. शांततेपणे आम्ही आंदोलन करतोय आणि आमचं पूर्ण महाराष्ट्रात आज आंदोलन आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतोय. सगळ्यांनी काळ्या फितीपासून आम्ही निषेध केला आहे. आणि सगळेजण, महिला असतील, सगळेजण या गोष्टीचा निषेध करतोय. आणि आम्ही शांततेमध्ये थांबतोय. अजून आम्हाला थोडा वेळ थांबू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टी देई रिफ्रेश हमी. मणिपूर इथं महिलांसोबत घडलेल्या घटनेबाबत माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी संताप व्यक्त केलाय. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मणिपूरमध्ये जी अत्यंत महिलांच्या बाबतीत जी घटना घडलेली आहे ती संपूर्ण जगामध्ये त्याचा निषेध झालेला आहे आणि जवळजवळ आज 75 दिवस झालेले असताना सुद्धा अजूनही मोदी सरकारला त्याची जाग आलेली नाही. या बाबतीमध्ये या राज्याचे मणिपूरचे मुख्यमंत्री यांनी या प्रकरणामध्ये पूर्ण दुर्लक्ष केलं. या दोन समाजामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तेढ निर्माण करण्यामध्ये मोदी सरकार पूर्णपणे जबाबदार आहे. या गोष्टीवर जर योग्य वेळी आक्षेप घेतला असता, कारवाई केली असती तर अशा तऱ्हेची संपूर्ण आपल्या भारत देशाची बदनामी सगळ्या जगामध्ये झाली नसती. आणि अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे या सगळ्या घटनेमध्ये पोलीस पूर्णपणे त्या जमावाबरोबर होते. महिलांना लग्न करणं, बलात्कार करणं अशा तऱ्हेच्या गंभीर घटना या पोलिसांच्या सहमतीने घडलेल्या ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आणि व्हिडिओ आल्यानंतरच मोदी जागे झालेत आणि त्याच्यावर भाष्य करायला लागलेले आहेत आणि कारवाई करतो म्हणतायत. आज आपण पाहतो आहोत की संपूर्ण जगामध्ये भारताची मान खाली झालेली आहे की अशा तऱ्हेने शासकीय यंत्रणाच मदतीला घेऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून अशा तऱ्हेचा घटना भारतामध्ये घडत आहे. मोदी सरकारने या बाबतीमध्ये राजीनामा दिला पाहिजे. अशा तऱ्हेची इतक्या गंभीर स्वरूपाची संपूर्ण मानवजातीला काळिमा लावणारी अशा तऱ्हेची दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती सगळ्या जगाने पाहिलेली आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. काळ्या फिटी बांधून पावसामध्ये सगळीकडे आंदोलनं होत आहेत. आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये होत आहेत आणि आपण पाहत आहोत की आमच्या महिलांच्या आपल्या प्रदेश प्रतिनिधी अर्चना घारे परब मॅडम आहेत, दुभाषी मॅडम आहेत, त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष रेवती राणे आणि आमच्या महिलांच्या आणि त्याचप्रमाणे इतर आमचे सगळे पदाधिकारी जरी कमी संख्येने आपल्याला दिसलो तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांना मानणारा राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा देऊन तिथे राष्ट्रपती राजवट निर्माण करून योग्य अशा तऱ्हेचा न्याय त्या महिलांना मिळाला पाहिजे. आणि समाजामध्ये या देशाची मान जी खाली गेलेली आहे ती पुन्हा जर आपल्याला सावरायची असेल तर याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही की राष्ट्रपती राजवट आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. आग्रा घराण्याचे ज्येष्ठ गायक उमेश मिस्त्री यांच्या स्मृती स्वरांजली अर्पण करण्यासाठी स्वरांजली या शास्त्रीय उपशास्त्रीय मैफलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पंडित संजय गरुड यांच्या सुश्राव्य गायनानं रसिक मंत्रमुग्ध झाले. मूर्ती तुझी असते माझ्या
जे अंतराळ मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात आकाशासाठी देवा तुझ्या मंदिरात आकाशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात कशासाठी कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात ऑर्गन थोडं कमी करा कधी नाही आलो तुझ्या कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला कधी नाही हातून माझ्या दान धर्म झाला
असते माझ्या मूर्ती तुझी असते माझ्या मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात कशासाठी तुझ्या मंदिरात कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात तुझ्या मंदिरात कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात मूर्ती तुझी असते माझा मूर्ती तुझी असते माझा मूर्ती तुझी असते माझा नित्य अंतरात नित्य अंतरात मूर्ती तुझी असते माझा मूर्ती तुझी असते माझा नित्य अंतरात कशासाठी तुझ्या मंदिरात कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात तुझ्या मंदिरात तुझ्या मंदिरात देवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवली शहरानजीक असलेल्या वागदे आर्यदुर्गा येथील मंदिरातील दानपेटी चोरट्यानं सोमवारी मध्यरात्री फोडून आतील रोख रक्कम लंपास केली. या दानपेटीमध्ये सुमारे 25 ते 30 हजार रुपये असल्याची माहिती देवस्थानच्या वतीनं पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव, उपनिरीक्षक शरद देठे, मनोज गुरव हे घटनास्थळी दाखल झाले. घटनेनंतर तातडीनं श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं. या चोरीचा प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश भुचडे. कणकवली शहरात पुन्हा चोऱ्यांचे सत्र सुरू झाल्याची माहिती हाती येत आहे. सोमवारी रात्री 12च्या सुमारास कणकवली वागदे येथे आर्यदुर्गा मंदिराची दानपेटी असते, फंडपेटी असते, ती चोरट्यांनी फोडलेली आहे आणि त्यातील सुमारे 25 ते 30 हजाराचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पण सध्या कणकवलीमध्ये चोरट्यांचे सत्र सुरू असण्याची भीती व्यक्त होत आहे, कारण मागील वर्षभरात कणकवलीमध्ये विविध वेगवेगळ्या ठिकाणी चोरी झालेल्या आहेत. त्यामुळे मराठा मंडळाच्या तिथे 4 ते 5 घरं एकाच रात्रीत चोरट्यांनी फोडली होती. तशाच पद्धतीने इथे बानकरवाडी येथे एक बिल्डिंग होती, त्यातील देखील चोरी झाली होती आणि लाखोचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता. अशा पद्धतीचं आता ही सध्याची स्थिती आहे की आज पुन्हा ही चोरी उघडकीस आली. सकाळी सोमवारी रात्री ही चोरी झाली होती. पोलिसांनी लगेच तेथे धाव घेतली, श्वान पथक बोलवण्यात आलं आणि त्यानंतर जी परिस्थिती आहे पोलिसांचा तपास करत आहे, नेमका चोर कुठून आला, कुठे गेला. आणि याच वागद्यामध्ये एक अट्टल गुन्हेगार देखील पोलिसांनी ताब्यात घेतला होता. मागील पोलीस अधीक्षकांनी याच्यावर पत्रकार परिषद घेऊन देखील त्याचा सांगितलं होतं. त्याच्याकडे रायफल्स असेल, कॅश असेल किंवा अन्य हत्यारे असेल ती ताब्यात घेण्यात आली आहे. पण कुठेतरी ही चोरीचं सत्र कणकवलीत सुरू झालेलं आहे आणि चोरटा देखील म्हणजे अट्टल चोरटा देखील याच वागद्यामधून पकडलेला आहे. त्यामुळे याच्यावर आता पोलिसांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. पोलिसांनी या चोरीच्या सत्रावर लक्ष देऊन या चोऱ्यांचा उलगडा करणे गरजेचं आहे, अशीच एक नागरिकांकडून मागणी होत आहे. जुईली, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल.
अनंत टी देई रिफ्रेश हमी. जशी मागणी तसा बाप्पा देण्यासाठी सर्व गणेश मूर्तिकार सज्ज झाले असून कोकणात आता गणेश मूर्तीशाळा कारागिरांच्या लगबगीनं गजबजू लागल्यात. याचा थेट आढावा घेतलाय जिल्ह्यातील साटेली भेडशी येथील नामवंत गणेश मूर्तिकार पंढरीनाथ देऊलकर यांच्या गणेश आर्ट मूर्तिशाळेतून. देऊलकर साहेब, यंदा बाप्पाचं आगमन लांबलेलं आहे. खरं तर 19 सप्टेंबरला यावर्षी बाप्पाचं आगमन होणार आहे. मात्र आपण 3 महिने अगोदरच ज्या मूर्ती साकारण्याचं काम आहे ते सुरू केलं आहे. काय सांगाल? नेमकं कधीपासून आपण यावर्षी मूर्ती? 1.5 महिना झाला आता गणपती चालू करून, तरी पाऊस उशिरा असल्यामुळे माती ओली झाली नाही, त्यामुळे जरा थोडा माती कामात लेट झाला मला. बाकीची कामं आम्ही चालू केली. माती काम केलं आता जवळजवळ 1 महिना झाला चालू केलं. त्या अगोदर 15 दिवस आमचे असेच गेले, म्हणजे माती काम करायला मिळालं नाही मला. अगदी बरोबर आहे, कारण माती काम जर करायचं असेल तर थोडंसं हवेमध्ये गार म्हणजे आर्द्रता आहे ती कमी राहिली पाहिजे, नाहीतर मूर्ती सुकतात. काय सांगाल यावर्षी कशा पद्धतीने गणपतींचा नवीन ट्रेंड आलेला आहे? कारण अनेक प्रकारच्या मूर्त्या साकारल्या जातात, त्याच्यामध्ये माती हा तर मुख्य घटक आहे, पण प्लास्टर ऑफ पॅरिस आहे, लगदा आहे, त्याच्यानंतर गोमय आहे. तर काय कशा पद्धतीने मूर्ती यावर्षी साकारल्या जातात? आम्ही आता सगळ्या प्रकारचे गणपतीचा करायला चालू केले. गोमय नरा, मातीचा लगदा, माती, म्हणजे सगळे प्रकार, शाडू माती, माती, गोमय, लगद्याचे गणपती, प्लास्टर ऑफ पॅरिस, हे म्हणजे जशी लोकांची ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही बनवून देणार आहोत. अजूनही 2 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. कधीपर्यंत तुमचं सगळं हे काम आटपेल आणि किती मूर्ती यावर्षी आपण गणेश आर्टमध्ये साकारणार आहात? जवळजवळ 700-750च्या आसपास गणपती आमचे होतील. एवढेच म्हणजे दिवस आता थोडे राहिले. आता 8 दिवसात आमचं पेंटिंग चालू होणार. पेंटिंग चालू आता ऑलरेडी केलेलं आहे व्हायटिंग मारायला. बाकीचं 8 दिवसात चालू करणार आम्ही. मातीकाम आमचं एक अजून 15-20 दिवस चालू राहील, म्हणजे वाढले पाहिजे गणपतीसाठी. 15-20 दिवसात मातीकाम करणार. जवळजवळ 100-125चे गणपती आम्ही मातीचे बनवणार. म्हणजे ऑर्डर असेल तशी, ज्याला जसे पाहिजे त्याप्रमाणे त्यांना बनवून देणार आहोत. आत्ता जो तुमच्या समोर बाप्पा आहे तो अगदी मातीचाच आहे, मातीची मूर्ती आहे. काय नेमके परिश्रम घ्यावे लागतात मातीचा बाप्पा साकारण्यासाठी? हा आता बाप्पा मीच तयार केला, ह्याचा साचा मीच घातला, बाप्पा तयार आम्हीच केला. आणि आता थोडा ह्याच्यात फरक करून बाप्पा शिवलिंगाची पूजा करतो आहे असं बसलेला आहे. जी ऑर्डरचा गणपती आहे तसं बनवून देणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
देवगड तालुक्यात अतिवृष्टीमुळे देवगड, तांबळडेक, हिंदळे या गावांना मोठा फटका बसला. यात सुमारे 2.25 लाखांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे हिंदळे शाळेवर आंब्याचं झाड पडून 18,000चं नुकसान, देवगडमधील विजय सदानंद मेस्त्री यांच्या घरावर माड पडून सुमारे 90,000चं नुकसान, तर तांबळडेक येथील अशोक वसंत सनये यांच्या घरावर झाड पडून घराच्या गॅलरीचं आणि पंप हाऊसचं सुमारे 95,000चं नुकसान झालं. तसेच वानिवडे, करंजेवाडी येथील राजाराम करंजे यांच्या घरावर माड पडून हानी झाली आहे. पावसाच्या पाण्यामुळे पियाळी नदी दुथडी भरून वाहत होती. पियाळी नदीच्या पात्राची खोली कमी असल्यामुळे पावसाळ्यात ओव्हरफ्लो होतं, त्यामुळे या नदीच्या आजूबाजूच्या गावांना धोका निर्माण होतोय. याचा आढावा घेतलाय देवगडचे करेस्पॉन्डंट नागेश दुखंडे यांनी. तर आपण आता आलो आहोत तर या देवगड तालुक्यातील पियाळी नदीच्या बाजूला. पियाळी नदी ही तळवडे, गडीतामाने, राटेश्वर, वानिवडे या गावांच्या मधून ती जात असते, प्रवाहित होत असते. पण त्या ठिकाणी त्यांचं जे पाणी आहे ते ओव्हरफ्लो होतं, त्याचा उपसा होत नाही. त्याचा गाळ भरपूर साठल्यामुळे ते आजूबाजूच्या शेतात वगैरे पाणी घुसल्यामुळे शेतीचं वगैरे नुकसान होतं. शेतात आता आपण पाहू शकता कशा प्रकारे पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे या पियाळी नदीचं पाणी हे शेतात गुंतून शेताची नासधूस होत आहे आणि त्यामुळे शेतकरी पण हवालदिल झालेले आहेत. येथील लोकप्रतिनिधी तसेच ग्रामस्थांची मागणी आहे की या ठिकाणी ही जी पियाळी नदी आहे या पियाळी नदीचा गाळ उपसा व्हावा, त्याची खोली वाढवावी, ही येथील ग्रामस्थांची मागणी आहे. तर आपण आता आलो आहोत या पियाळी नदीच्या काठावर. तर येथील काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल या पियाळी नदीबाबत आपण? आम्ही आज अनेक वर्षापासून या ठिकाणी मागणी करतोय की पियाळी नदीचा गाळ उपसा व्हावा, परंतु सरकार किंवा लोकप्रतिनिधी, आमदार असो किंवा पालकमंत्री असो, वरच्या लेवलपर्यंत हे आमचे प्रश्न मांडले जात नाहीत आणि त्यामुळे या पियाळी नदीतला जो गाळ आहे तो उपसा होत नाही आणि उपसा न झाल्यामुळे वारंवार जेव्हा कुर्ली धरणच्या पाणी क्षेत्रामध्ये वाढ होते, या नदीच्या पाणी क्षेत्रामध्ये वाढ होते आणि त्यामुळे या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. तो गडीतामाने असो, राटेश्वर असो किंवा वानुडे, पावनाई, तवडे या गावातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 4-4, 5-5 दिवस पाणी राहतो. आता हा 4 दिवस पाणी राहिल्यामुळे आत्ताच लावलेली जी शेती आहे ती कुंजण्याची खूप मोठी भीती तयार झालेली आहे आणि हा गाळ जर उपसा झाला तर पाण्याचा निचरा लवकर पद्धतीने होईल, चांगल्या पद्धतीने होईल आणि जेणेकरून याचा आम्हाला शेतकऱ्यांना जो फटका बसतोय तो कुठेतरी कमी होईल. पण पाहायला पाहिजे की या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांचे व्यर्था कुठली लोकप्रतिनिधी मांडतोय काय आणि त्या पद्धतीने काम होतोय काय. आमचे आमदार चांगलं काम करणारे आहेत परंतु त्याकडे लक्ष देताना दिसत नाहीत. तर आमदारांनी आमच्या व्यर्था याद्वारे आता तरी लक्ष द्यावं आणि आमचे जे प्रश्न आहेत या ठिकाणचे ते सोडवावे अशी अपेक्षा मी त्यांच्याकडे व्यक्त करतोय. तर या ठिकाणी आपण पाहिलं की शेतकरी, आपलं नाव कसं? इम्रान साटविलकर. हे आपल्या इथे शेतकरी आहेत इम्रान साटविलकर. ते इथे याच ठिकाणी त्यांची शेती आहे, पण या पियाळी नदीच्या पावसाने त्यांना जो पूर येतो त्यामुळे त्यांची शेती, आजूबाजूची परिसर आज पूर्णपणे, शेतीचा परिसर पूर्णपणे पाण्याखाली जातो, त्यामुळे त्यांच्या शेतीला नुकसान होतं. तर याची दखल शासनाने घ्यावी. कोकण 7, नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. वेंगुर्ला तालुक्यातील मठ येथील रहिवासी रोहित स्पोर्ट्स या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट संघाचे मालक तसेच बोलेकर कॅशूचे संचालक रोहित बोलेकर यांचं 25 जुलैला सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान गोवा व्हिजन इथं उपचारादरम्यान निधन झालं. रोहित यांच्या अचानक जाण्यानं संपूर्ण क्रिकेट विश्वाला धक्का बसला असून हळहळ व्यक्त होते. रोहित यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, 2 भाऊ, भावजय असा मोठा परिवार आहे. बोलेकर कॅशूचे मालक सुरेश बोलेकर यांचे ते सुपुत्र होत. रोहित बोलेकर यांना क्रिकेटची प्रचंड आवड होती. त्यांच्या मालकीचा रोहित स्पोर्ट्स संघानं लाखोंची बक्षिसं असणाऱ्या अनेक स्पर्धा जिंकल्या होत्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील टेनिस क्रिकेटमध्ये रोहित स्पोर्ट्स हा संघ अग्रस्थानी आहे. त्यांच्या या अचानक एक्झिटनं टेनिस क्रिकेटच्या सर्व खेळाडूंना धक्का बसला असून टेनिस क्रिकेट विश्वात हळहळ व्यक्त होते.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पडझड होऊन गोरगरीब जनतेचं नुकसान होत आहे. त्यामुळे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राजन तेली यांचा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध सेवाभावी उपक्रम आयोजित करून सेवा दिन म्हणून साजरा करण्यात आला. पाहूयात. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी राजन तेली यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात सेवाभावी उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वेंगुर्ला शहरातील रामेश्वर मंदिर, सातेरी मंदिर, हनुमान मंदिर, कॅम्प स्वामी समर्थ येथील फुल विक्रेत्यांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच राजन तेली यांना चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी श्रीदेव रामेश्वर चरणी गोड पदार्थ अर्पण करून गाराणं घालण्यात आलं. तसेच वेंगुर्ले तालुक्यातील वजराट शाळा नंबर 1च्या शाळेनं शिष्यवृत्ती परीक्षेत ऐतिहासिक कामगिरी बजावली असून ग्रामीण भागातील यावर्षी 7 विद्यार्थी राष्ट्रीय आणि राज्य गुणवत्ता यादीत संपून शिष्यवृत्ती धारक बनले. त्या विद्यार्थ्यांचा स्कूल बॅग देऊन सत्कार करण्यात आला. तर त्यांना शिकवणारे शिक्षक यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून राजन तेली यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. वेतुरे इथं अतिवृष्टीत नुकसान झालेल्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, महिला जिल्हाध्यक्षा संध्या तेरसे, बंड्या सावंत, जिल्हा सरचिटणीस प्रसन्ना देसाई, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंत तांडेल, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, सरपंच संघटनेचे पप्पू परब, जिल्हा सदस्य साईप्रसाद नाईक, तालुका उपाध्यक्ष मनवेल फर्नांडिस यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सावंतवाडी तालुक्यात राजन तेलींच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी येथील आयुर्वेदिक रुग्णालय इथं रुग्णांना फळ आणि बिस्किट वाटप करण्यात आलं. यावेळी सावंतवाडी मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, आंबोली मंडल अध्यक्ष रवी मडगावकर, जिल्हा उपाध्यक्ष मनोज नाईक, माजी नगरसेवक आनंद नेवगी, सरचिटणीस विनोद सावंत, केतन आजगावकर, दिलीप भालेकर, गुरु मटकर आदी उपस्थित होते. तर माझगाव येथील जिल्हा परिषद शाळेत लहान मुलांसोबत राजन तेली यांचा वाढदिवस साजरा करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, उपसरपंच बाळा वेजर, रिचर्ड डिमेलो, मधु कुंभार, भाजप किसान मोर्चा जिल्हा चिटणीस अजय सावंत आदींसह शिक्षक वर्ग उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आंबोलीची ईर्ष्यावाडी करायची आहे का? टेनिस क्रिकेट विश्वाला धक्का, रोहित बोलेकर यांची अकाली एक्झिट. आणि राखणदार आरवलीचा वेतोबा. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.